तर माझे पूर्ण नाव शिवदत्त कचरू गवळी असे आहे. मी हल्ली कोमलनगर पडेगाव विठ्ठल रुक्मिणी मंदिरा शेजारी राहत आहे आणि मी भगतसिंग कनिष्ठ महाविद्यालय कला वाणिज्य विज्ञान या हायस्कूलवर, जिथे की ज्युनियर कॉलेज आहे, अशा ठिकाणी मी जॉईन झालेलो आहे. तर मी ज्युनियर प्राध्यापक म्हणून कार्यरत आहे आणि माझ्याकडे टीचिंग विषय बुक कीपिंग अँड अकाउंटन्सी क्लास 11-12, इकॉनॉमिक्स क्लास 11-12, ऑर्गनायझेशन ऑफ कॉमर्स क्लास 11-12, सेक्रेटरी प्रॅक्टिस क्लास 11-12 असे विषय मी शिकवत आहे. यापूर्वीचा इतिहास सांगायचं झाल्यास मी श्री सरस्वती भुवन शिक्षण संस्था औरंगाबाद या एका नामांकित संस्थेमध्ये माध्यमिक टीचर म्हणून कार्यरत होतो. तर त्या ठिकाणी म्हणजे त्या शाळेमध्ये मी त्या संस्थेमध्ये वेगवेगळ्या शाखांवर जवळपास 24 वर्ष 5 महिने एकूण सेवा केलेली आहे माध्यमिक शिक्षक म्हणून. आणि त्यावेळेस माझ्याकडे शिकविण्याचे अध्यापनाचे सब्जेक्ट होते मराठी आणि इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र. तसं बघितलं तर मला मराठी विषयाची अत्यंत आवड आहे, पण नाविलाज म्हणून घरगुती म्हणा किंवा इतर अशा अनेक अशा कारणांमुळं मी स्वेच्छा रिटायरमेंट घेतली 15 नोव्हेंबर 2019मध्ये. आणि तेव्हापासनं 1-2 वर्ष मी घरी राहिलो कोरोना काळामध्ये आणि तदनंतरच्या 2 वर्षानंतर मी शहीद भगतसिंग या ठिकाणी जॉईन झालो. तर त्यापूर्वी विद्याभारती वगैरे असे छोटे छोटे शाखेमध्ये मी कार्य केलं. तर विद्याभारती मंदिर, विद्यामंदिर ही सुद्धा भगतसिंगची शाखा आहे कमळापूर या ठिकाणी. तर आपलं भाषण जास्त न लांबवता मूळ मुद्द्याकडे आपण वळू. तर मी तुमच्यासमोर एक कविता सादर करणार आहे. तर ती कविता तुम्हाला कितपत रुचते, कितपत पचते, कितपत भावते, कितपत आवडते ते तुम्ही बघा. आणि माझ्या चॅनलला जास्तीत जास्त संख्येनं म्हणजे विद्यार्थी संख्येनं लाईक्स करा, कमेंट्स करा, शेअर्स करा आणि सबस्क्राईब देखील करा आणि बाजूच्या बेलला क्लिक करायला मात्र विसरू नका, जेणेकरून माझे आगामी काळामध्ये जे काही नवनवीन व्हिडिओ प्रसारित होणार आहेत यूट्यूब चॅनलवर. माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे शिवदत्त गवळी. इंग्लिशमध्ये टाईप करायचं आहे शिवदत्त गवळी आणि फर्स्ट जे लेटर आहे ते कॅपिटल लेटर्स घ्यायचं आहे. तर तुम्हाला जास्त सांगण्याची आवश्यकता नाही. शिवदत्त गवळी हे चॅनल्स ओपन झाल्यानंतर त्यावर माझे वेगवेगळ्या कविता येतील, वेगवेगळे अकाउंटचे लेसन्स येतील आणि तुम्हाला त्याचा फायदा होईल. म्हणून तुम्ही चांगल्या प्रकारे लाईक्स करा, चांगल्या प्रकारे कमेंट्स करा, चांगल्या प्रकारे शेअर करा, सबस्क्राईब्स देखील करा आणि बाजूच्या बेलला क्लिक करा. तसं बघितलं तर मी फार मोठा असं गायक नाही आहे, पण मला जे रुजतं म्हणजे मला जे रुजलेलं आहे माझ्या मनामध्ये किंवा ते जे काही मला व्यक्त करायचं आहे ते मी व्यक्त करतो आहे तुमच्यासमोर.
तर आता सिद्ध होऊया कविता म्हणायला. रख रख त्या रानातून थोडं पुढं जाऊ गड्या. रख रख त्या रानातून थोडं पुढं जाऊ गड्या. पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही. रख रख त्या रानातून थोडं पुढं जाऊ गड्या. रख रख त्या रानातून थोडं पुढं जाऊ गड्या. पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही गड्या. रख रख त्या रानातून थोडं पुढं जाऊ गड्या. रख रख त्या रानातून थोडं पुढं जाऊ गड्या. पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही गड्या. पाऊल थकलं नाही. सुकलेल्या भाकरीला, सुकलेल्या भाकरीला पाण्यासंग खाऊ गड्या. सुकलेल्या भाकरीला पाण्यासंग खाऊ गड्या. पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही गड्या. पाऊल थकलं नाही. झालं बरबाद जरी बसला घाव उरी. झालो बरबाद जरी बसला घाव उरी. कलेची आग सार जाळून बी जाईना. कलेची आग सार जाळून बी जाईना. अडला घास असा, अडला घास असा, का वनवास असा, का वनवास असा. पण ह्यो ध्यास अजून, पण ह्यो ध्यास अजून बी मागे राहीना. पण ह्यो ध्यास अजून बी मागे राहीना. रख रख त्या रानातून थोडं पुढं जाऊ गड्या. रख रख त्या रानातून थोडं पुढं जाऊ गड्या. पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही. सुकलेल्या भाकरीला पाण्यासंग खाऊ गड्या. सुकलेल्या भाकरीला पाण्यासंग खाऊ गड्या. पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही गड्या. पाऊल थकलं नाही. झालो बरबाद जरी बसला घाव उरी. झालो बरबाद जरी बसला घाव उरी. कलेची आग सार जाळून बी जाईना. कलेची आग सार जाळून बी जाईना. अडला घास असा, अडला घास असा, का वनवास असा. अडला घास असा, का वनवास असा. पण ह्यो ध्यास अजून, पण ह्यो ध्यास अजून बी मागे राहीना. पण हा ध्यास अजून बी मागे राहीना. अडला घास असा, का वनवास असा. पण ह्यो ध्यास अजून बी मागे राहीना. फिरला त्यो वासा घर, फिरलं नाही गड्या. फिरला त्यो वासा घर, फिरलं नाही गड्या. पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही. फिरला तो वासा घर, फिरलं नाही गड्या. पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही. रख रख त्या रानातून थोडं पुढं जाऊ गड्या. रख रख त्या रानातून थोडं पुढं जाऊ गड्या.
पाऊल थकल नाही गड्या, पाऊल थकल नाही. रख रख त्या रानातून थोडं पुढं जाऊ गड्या, पाऊल थकल नाही गड्या, पाऊल थकल नाही. काळ रात आली तरी पडल सपानर, काळ रात आली तरी पडल सपानर. डोळ्यामंदी पाणी तरी गळ्यामंदी गाणर, काळ रात आली तरी पडल सपानर, काळ रात आली तरी पडल सपानर. डोळ्यामंदी पाणी तरी गळ्यामंदी गाणर. तेचा हात पाठीवर सोनियाची खानर, तेचा हात पाठीवर सोनियाची खानर. काळ रात आली तरी पडल सपानर, काळ रात आली तरी पडल सपानर. डोळ्यामंदी पाणी तरी गळ्यामंदी गाणर, डोळ्यामंदी पाणी तरी गळ्यामंदी गाणर. याचा हात पाठीवर सोनियाची खानर, त्याचा हात पाठीवर सोनियाची खानर, त्याचा हात पाठीवर सोनियाची खानर. शरमेन नाही कधी झुकली मानर, शरमेन नाही कधी झुकली मानर, शरमेन नाही कधी झुकली मानर. हात पसरून गड्या सुख येत नाही र, हात पसरून गड्या सुख येत नाही र, हात पसरून गड्या सुख येत नाही र. डोळे झाक करून बी दुःख जात नाही र, डोळे झाक करून बी दुःख जात नाही र. हात पसरून गड्या सुख येत नाही र, हात पसरून गड्या सुख येत नाही र, हात पसरून गड्या सुख येत नाही र. डोळे झाक करून बी दुःख जात नाही र, डोळे झाक करून बी दुःख जात नाही र, डोळे झाक करून बी दुःख जात नाही र. हात पसरून गड्या सुख येत नाही र, हात पसरून गड्या सुख येत नाही र. डोळे झाक करून बी दुःख जात नाही र, डोळे झाक करून बी दुःख जात नाही र. नशिबाचं भोग कुणा चुकल नाही गड्या, नशिबाचं भोग कुणा चुकल नाही गड्या, नशिबाचं भोग पुन्हा चुकल नाही गड्या. पाऊल थकल नाही गड्या, पाऊल थकल नाही गड्या, पाऊल थकल नाही. रख रख त्या रानातून थोडं पुढं जाऊ गड्या, रख रख त्या रानातून थोडं पुढं जाऊ गड्या. पाऊल थकल नाही गड्या, पाऊल थकल नाही गड्या, पाऊल थकल नाही गड्या, पाऊल थकल नाही, पाऊल थकल नाही. झालो बरबाद जरी बसला घाव उरी, झालो बरबाद जरी बसला घाव उरी, झालो बरबाद जरी बसला घाव उरी. कलेची आग सार जाळून बी जाईना, कलेची आग सार जाळून बी जाईना. झालो बरबाद जरी बसला घाव उरी, कलेची आग सार जाळून बी जाईना. अडला हा घास असा, अडला हा घास असा, अडला हा घास असा,
का वनवास असा, का वनवास असा, का वनवास असा, अडला हा घास असा, का वनवास असा, अडला हा घास असा, का वनवास असा, पण ह्यो ध्यास अजून, पण ह्यो ध्यास अजून बी माग राहीना, पण ह्यो ध्यास अजून बी माग राहीना, पण ह्यो ध्यास अजून बी माग राहीना, अडला हा घास असा, का वनवास असा, अडला हा घास असा, का वनवास असा, पण ह्यो ध्यास अजून बी माग राहीना, पण ह्यो ध्यास अजून बी माग राहीना, सुकलेल्या भाकरीला पाण्यासंग खाऊ गड्या, सुकलेल्या भाकरीला पाण्यासंग खाऊ गड्या, सुकलेल्या भाकरीला पाण्यासंग खाऊ गड्या, पाऊल थकल नाही गड्या, पाऊल थकल नाही गड्या, पाऊल थकल नाही गड्या, पाऊल थकल नाही, पाऊल थकल नाही, पाऊल थकल नाही, पाऊल थकल नाही, पाऊल थकल नाही. तर धन्यवाद.